हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर चॅनल. आज आपण बनवणार आहोत मोठ्या आळूची भाजी. याला इंग्रजीत टॅरो रूट किंवा कोलोकेशिया म्हणतात. आता आपण बघत आहात की मी त्याला चिरून घेतलेला आहे आळूला, आणि तो अगदी सुरणाप्रमाणे वाटत आहे. तर सर्वप्रथम आपण त्याची साल काढून त्याचे तुकडे करून घेणार आहोत. आळूची भाजी ही फायबरयुक्त असते, त्याच्यामुळे वेट लॉस आणि डायबिटिक पेशंटना भारी उपयोगी पडते. ह्याच्यात रेझिस्टंट स्टार्च असतो. आता आपण पाहतात साली काढल्यावर कसा आळू दिसतोय. तर आपण पूर्ण साली काढणार आहोत. साल काढल्यावर आळू अगदी स्वच्छ कंद दिसतो. त्यानंतर आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुकडे केल्यावर त्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यावे. एका कढईत तेल मध्यम आचेवर ठेवावा व त्यात आपण हे चिरलेले आळूचे तुकडे तळून घेणार आहोत. आता आपण बघत आहात की चिरलेले आळूचे तुकडे मी तळून घेत आहे आणि अगदी मऊसर आणि शिजेपर्यंत तळून घ्यायचे. रंग बदलत आलेला आहे आपल्या आळूचा. आता हळूहळू आपण परतून घ्यायचं मधून आणि आपण चेक करायचं की आळू आपले शिजत आले आहेत की नाही. आता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले आळू अगदी शिजलेले आहेत, म्हणून मी कढईतून काढून घेतलेला आहे. आता आपल्या आळूला आपण मसाले लावणार आहोत. त्यात हळद, गरम मसाला, लाल तिखट, मीठ आणि फोडणीसाठी जिरे आणि मोहरी लागते. आता सर्वप्रथम मी आळूवर हळद टाकलेली आहे. हळदीनंतर गरम मसाला, गरम मसाल्यानंतर लाल तिखट टाकावा. लाल तिखट आणि मीठ टाकावा. 2 मोठे कांदे चिरलेले, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आपण घेणार आहोत. आता आपण पाहत आहात आपले आळू मसालेदार कसे दिसत आहेत. आता पुन्हा एका कढईत आपण फोडणी तयार करणार आहोत. त्यात 4 चमचे तेल घेतलेले आहे. त्यात कांदा चिरलेला टाकलेला आहे, मोहरी, जिरे टाकलेले आहे. ते छानपैकी परतून घ्यावे. कांदा आपला रंग बदलेपर्यंत आपण परतणार आहोत. तो कांदा परतून झाल्यावर 2 अख्खे मोठे टमाटर जे कापलेले आहेत ते आपण टाकून घेणार आहोत. टोमॅटो छानपैकी शिजवून घ्यावे. आता तुम्ही बघत आहात आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आता आपण आळू टाकून घेतलेले आहेत. त्यावर आपण कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्यावर त्यात मी 1 कपभर पाणी टाकलेलं आहे. चांगल्यापैकी परतून घ्यावी भाजी आणि ही मंद आचेवरच शिजवावी. पाणी टाकल्यानंतर आता आपण बघत आहोत की ग्रेव्ही सुटलेली आहे. हे 10 ते 15 मिनटं तुम्हाला शिजवावे लागते. आता त्यावर ओले खोबरे किसून घेतलेले आपण पेरलेले आहे. कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आळूची भाजी आता तयार होत आलेली आहे.